चित्रपटाचं नाव आहे ममता. ममता नावाचा चित्रपट. आता हिंदीमध्ये ममता नाही म्हणत, ममता म्हणतात. आणि मराठीमध्ये ममता असं कधी म्हणते, माधवी आणि माधवी असा मराठीत उल्लेख वेगळा असतो. ममता 1966 साली आपल्यापैकी अनेकांचे जन्मही नसतील त्यावेळेला, तेव्हा हा चित्रपट आला होता. या गीताची गायिका, मुख्य गायिका आहे लता मंगेशकर. आणि त्यानंतर एक पिढी पुढे सरकते आणि पुन्हा तेच गाणं गायची वेळ येते तेव्हा रफी आणि सुमन कल्याणपूर अशा जोडीने एक कडवं म्हटलेलं आहे त्याचं शेवटचं. गीतकार मजरूह सुलतानपुरी, गेलेला आहे आपल्याला हा विषय. आणि संगीत याचं दिलं आहे ऋतिक रोशनचे आजोबा, म्हणजे रोशन. ती पिढी मोठी खतरनाक आहे. रोशनचं संगीत असलेलं खूप सुंदर सुंदर, रोशनने संगीत दिलेली खूप सुंदर सुंदर गाणी आहेत. त्याच्यामध्ये बरसात की रात तुम्ही जर उल्लेख बघितला तर खूप छान गाणी दिलेली आहेत. खूप चित्रपट आहेत. इवन त्यांचा मुलगा, एक मुलगा राकेश रोशन आणि दुसरा राजेश रोशन. तर आता जुली वगैरे चित्रपट आहे, कहो ना प्यार आहे, किंवा राकेश रोशनचे जवळजवळ सगळेच चित्रपट, किंवा तुमसे बढकर दुनिया में न देखा कोई और, हे सगळं राजेश रोशनचं म्युझिक आहे. आणि त्याचे वडील म्हणजे रोशन, त्यांनी या गाण्याचं म्युझिक दिलेलं आहे. आपण ऐकूया चित्रपट ममता 1966, गायक लता, कंसात रफी आणि सुमन कल्याणपूर एक कडवं, गीतकार मजरू सुलतानपुरी आणि संगीतकार रोशन. गुगल वार्ता समाप्त. रहे न रहे हम महका करेंगे, बन के कली बन के सबा पागे वफा में. रहे न रहे हम माणसाला जगणं कधी येतं, जेव्हा तो मृत्यूलाही जगण्याचं वरदान प्रदान करतो तेव्हा तो जगला असं म्हणायचं. ही जी लँग्वेज आहे रहे ना रहे हम, एखाद्या मातीने जिवंत माणसाला ठणकावून सांगावं की अरे मी तर फूल बनते आणि सुगंध जगाकडे सरकवते, तू काय करतोस? नाही, आपण जगत नाही आहोत. आपलं जगणं जे आहे ते जगणं मृत्यूकडे वाटचाल करणारं आहे. आणि इथे मूळ जो विषय आहे तो चाललाय की मी असो वा नसो. मराठीमध्ये असे न मी नसे न मी तरी असेल गीत हे, तोच विषय रहे ना रहे हम. त्यातूनही ज्याला कळतं तो हे म्हणेल की नेहमीसाठी आम्ही राहणारच. फॉर्मॅट बदलतात, कालचं रांजण आज माठ झालेलं असतं, आजचा माठ उद्या आणखी काहीतरी वेगळं रूप धारण करतो. पण म्हणून माती बदलत नाही, आकार परत्वे घटाचं आकाश बदलतं, पण महाआकाश कधीही बदलत नाही. त्या महाआकाशाकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला अमृताची भाषा सुचते. घटाच्या आतमध्ये नाही सुचणार अमृत. एखादी हवा ज्या वेळेला फुग्यामध्ये जाते
त्यावेळेला त्या फुग्यातली हवा जर कोणाच्या नाकात घातली तर माणूस मरेल. याचा अर्थच असा आहे की जी हवा जीवन प्रदान करते तीच हवा जेव्हा बंधनात येते तेव्हा मारक ठरते. आणि तीच हवा, तीच फुग्यातली हवा जेव्हा मुक्त होते पुन्हा तेव्हा पुन्हा एकदा श्वास बनायला सिद्ध होऊन जाते. तुम्हाला सांग, जीवन मुक्तीमध्ये आहे, जीवन बंधनामध्ये नाहीये. आणि मोठी गडबड आहे आपल्या जीवनामध्ये की आपण लहानपणापासून धारणांच्या, संस्कारांच्या, योगांच्या, तंत्रांच्या, मंत्रांच्या, सिद्धींच्या, कल्पनांच्या चौकटीत राहणं पसंत करतो. हे काय आहे? एखादी चौकट स्वीकारली तर काय होईल? तुम्ही स्वतःला मारून टाकाल. आणि ज्या वेळेला चौकट भिरकावून देतो माणूस त्यावेळेला तुम्हाला प्रकृती जीवन प्रदान करायला लागते. घटाचं आकाश जरी आकाश असलं तरी त्या आकाश तत्वामध्ये सुद्धा बंधन संचारल्यामुळे त्या जागेवर मृत्यूची भीती आहे आकाशाला सुद्धा. पण तेच आकाश ज्यावेळेला घट फोडून बाहेर येतं त्यावेळेला अमृताची भाषा बोलायला लागतं. ती अमृताची भाषा मजरू सुलतानपुरी बोलतायत. रहे न रहे हम महका करेंगे बन के कली बन के सबा बागे वफा में. रहे न रहे हम. मी अनेक ठिकाणी गेलो, अनेक ठिकाणी विचारलं की गंध ही तन्मात्रा कोणाची, सुगंध ही तन्मात्रा कोणाची, तर सगळ्यांनी सांगितलं सुगंध ही तन्मात्रा मातीची. पण माती जेव्हा माणसाच्या नाकात जाते काय होतं? माणूस मरेल. पण तीच माती जेव्हा अमृताची भाषा बोलून स्वतःची तन्मात्रा नाकाच्या आत सरकवते त्यावेळेला जीवाला अतिशय आनंद द्यायला सक्षम होऊन जाते. तुम्हाला सांगतो आपल्याला मर्त्य विषय अमृतात बदलण्याची जोपर्यंत खोड लागत नाही तोपर्यंत आपल्या बीजाला खोड जन्माला येत नाही. तुम्हाला रहे न रहे हम महका करेंगे. एक गृहस्थ होते, त्याचे वडील मरे मरे पर्यंत त्यांना दोघांना भावांना सांगायचे खुशबूदार बनो, खुशबूदार बनो. मला कळायचं नाही की एवढं काय खुशबूदार बनायचं त्याच्यामध्ये. पण नंतर लक्षात आलं की जे फूल एका दिवसासाठी जन्माला आलेलं आहे तेच फूल जेव्हा अत्तर बनतं तेव्हा त्याचं वय नसतं. आपल्याला आपलं वय नसवता आलं पाहिजे, आपल्याला आपला आकार नसवता आला पाहिजे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती नाही खूप अवघड बोललोय मी. आकार नसवता येणं मोठं कठीण काम आहे. त्याचं कारण आहे की आपण चेहऱ्याच्या अनुषंगाने सुद्धा एवढे घट्ट आकाराचे आहोत की दुनिया इधर की उधर हो जाए आपला आकार बदलणार नाही. आकार काय आहे? आकार तुमच्या अहंकाराचा प्रकट झालेला दोष आहे. निराकार निरहंकाराचा प्रकट झालेला गुण आहे. कसं आहे का? त्यामुळे आकाराकडून निराकाराकडे जाता आलं पाहिजे. तर रहे ना रहे हम, तुम्हाला काय वाटतं? फूल गेल्यानंतर राहत नाही असं कधीच होणार नाही. या जगात हजारो गुलाब गुलकंदामध्ये संपलेत पण तरी सुद्धा गुलाबाचा सुगंध तो संपायचं नाव घेत नाहीये.
मतलब जे संपतंय त्याच्या नादी लागू नका, जे संपत नाही त्याच्या नादी लागायला पाहिजे. मजरू सुलतानपुरी. रहे न रहे हम महका करेंगे. म्हणजे असं नाही आहे की आता गुलाबाचं फुल आहे. आता आमचा संजन इथे बसला होता, ते गुलाबाचं फुल त्यांनी तोडून फोडून टाकलं बघा तुम्ही आता. पण त्याच जागेवर त्या गुलाबाचं अत्तर जर त्याच्या शर्टावर मारलं असतं, त्याच्या कपड्यांवर, तर ते त्याला तोडता नसतं आलं. तुम्हाला सांगतो, नाश पावणाऱ्या विषयांचाच नाश होतो. डोळे असे पाहिजेत की आपल्याला कळलं पाहिजे की याचा नाश होणार आहे आणि याचा नाश नाही होणार आहे. सिंपल आहे. आपली वरमाला अविनाशीच्या गळ्यात गेली पाहिजे. विनाश काय? विनाश तर आपल्या पाचवीला पोचलाय, नाही का? अविनाश, अविनाश तत्वाची जर चर्चा करायची असेल तर तुम्हाला अमर्त्याची भाषा बोलावी लागेल. नुसती भाषा बोलून चालणार नाही, तसं जगून दाखवावं लागेल. जगून दाखवलं कसं कळेल? जेव्हा तुमचं शरीर तुमच्या जगण्याची री ओढायला लागेल. तुम्ही जर अमृताची भाषा बोलताय तर तुमचं शरीरही अमृताची भाषा बोलायला लागेल, तेव्हा समजायचं तुम्ही जगलात. रहे न रहे हम महका करेंगे, बन के कली बन के सबा पागे वफा में. रहे न रहे हम, रहे न रहे हम महका करेंगे. दोन गोष्टी सांगितल्या, बन के कली. कली का? आपल्याला पाकळ्या लवकर काढायची फार विचित्र सवय आहे. सुगंध दुसऱ्याला देऊन समाजसेवक म्हणून मिरवायची फार खुमखुमी आहे, तुम्हाला सांगतो. आपल्याकडे असं नाहीये. त्या सुगंधाचा उपयोग आधी तर स्वतःसाठी करायला पाहिजे होता. आणि स्वतःसाठी जर सुगंधाचा उपयोग करायचा असेल तर तुमचा कळी भाव जेवढा जास्तीत जास्त काळ जगेल तेवढा हवा आहे, तुम्हाला सांगतो. कारण ती कळी जेव्हा फूल बनते तेव्हा सुगंध बाहेर जातो. मान्य आहे सुगंध वाटण्याची चीज आहे, सुगंध उधळण्याची चीज आहे, पण सगळ्याच गोष्टी नुसत्या उधळण्याच्या नसतात. आधी तुमच्या आत्मतत्वामध्ये त्याचा वर्षा व्हावा लागतो आणि नंतर त्यांचं सुगंधात रूपांतर करून उधळायला पाहिजे. माणसाचा प्रॉब्लेम आहे, माणसाच्या अस्तित्वामध्ये दम नाहीये. का दम नाहीये? त्याचं कारण आहे की मिरवण्याच्या नादामध्ये खूप लोक मी बघितलेत, कमी काळात स्टेज मिळालं त्याच्यानंतर वाया जातं जीवन, तुम्हाला सांगतो. हे वस्तुस्थिती आहे ही. काय झालं? हवेत जातो माणूस. ती जी बंद कळी, ती जी बंद कळीला कुंद कळी म्हणतात. त्या आतमध्ये सुगंध तिच्या आतमध्ये खेळतो. आणि गंमत म्हणजे सूर्याला वाटतं की मी त्या कळीला उमलवलं. नाही नाही, नुसता सूर्य नाहीये, त्या सूर्याबरोबर ती जी माती आहे जी आकाशाला भिडायला मागते आहे, त्या सुगंधामुळे सुद्धा कळी उमलते, तुम्हाला सांगतो. त्यामुळे बनके कली. दुसरा शब्द आहे बनके सबा. सबा शब्द सुबह वरून आलेला आहे, सकाळ. सबा काय आहे? सकाळचा वारा. सकाळी सकाळी एक वारा सुटतो. आता बऱ्याच लोकांना त्याची खबर नाही आहे, काही लोकांना असेल. तो वारा जो आहे तो खूप गार नसतो आणि खूप गरम नसतो. फक्त त्या वाऱ्यामध्ये निसर्गाने आईचं तत्व ढकललेलं असतं, बरं का?
आणि त्या आईचं तत्व तुम्हाला मांडीवर घेऊन असं थापटतंय, असा तो सकाळचा वारा थापटतो तुम्हाला सांगतो. आता कोणी कोणी अनुभवलं मला माहिती नाही आहे, तर हम कौन है, हम वो है, रहे ना रहे हम महका करेंगे, आम्हाला शूट नाही करता येणार, फुलाला शूट करता येईल, सुगंधाला शूट करता येत नाही, फुलाला तलवारीने कापता येईल, सुगंधाला तलवारीने कापता येत नाही, तुम्हाला सांगतो. लक्षात घ्या, शस्त्राने अस्त्राने भेदता येत नाही, काही विषय स्थूळाकडून सूक्ष्माकडे पाठवता आले पाहिजे. माऊली म्हणतात, तुझं स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे, तू स्थूळ आहेस की सूक्ष्म आहेस. आणि नंतर म्हणतात की एकतर्फी निर्णय देता येणार नाही, नुसता सूक्ष्म म्हटला चूक, स्थूळ सूक्ष्म दोन्ही एक गोविंद रे, दोन्ही गोविंद. मग दोन्ही गोविंद कसं काय? एक तर जड भावात आहे, दुसरा चेतन भावात आहे. नाही नाही, दोन्ही गोविंद. मग गोविंद कुणाला कळला? ज्याने जड भाव तन्मात्रांच्या अनुषंगाने सूक्ष्म रस्त्याने अतिसूक्ष्म चेतन भावाकडे सरकवला, त्याला जीवन कळलं. तुम्हाला सांगतो, तर इथे रहे ना रहे हम, हु केअर्स, माठाला किती काळ जपायचं? जो माठाला जपतो तो माठ आहे का नाही? आणि जो आपल्या आकाशाला गवसणी घालतो नाही का, तो खऱ्या अर्थाने आकाशाचा पुत्र. सगळेच मातीतून जन्माला येतात आणि मातीत सरतात, पण कधीतरी या विषयावर बंड व्हायला पाहिजे की आम्ही जरी मातीतून आलो तरी आम्ही मातीत सरकणार नाही. आमचा एक विषय असा काहीतरी असला पाहिजे की जो आकाशात शाश्वत राहील, फुलासारखा. फुल मातीतून येतं मातीत जातं, पण सुगंध मातीत जात नाही. तुम्हाला सांगतो, बघा, नाकातून माती सरकली मी तुम्हाला म्हटलं तर मरून जाईल माणूस, पण त्याच जागेवरून सुगंध मातीच ती आज सरकते आणि माणसाला आनंद देते. खुशबूदार बनिये, बनके गली बनके सबा, सकाळचा वारा बागे वफा में, वफा की बाग. बाग शब्द तर तुम्हाला माहिती आहे, वफा म्हणजे विश्वास, निष्ठा. या जगात एक परमेश्वर सोडला तर कुणावरच निष्ठा ठेवण्यासारखी परिस्थिती नाही आहे. तुम्हाला सांगतो, विश्वासाचं शेवटचं टोक परमेश्वर आहे. तुम्हाला सांगतो, त्यामुळे चर्चा श्रेयाची व्हायला पाहिजे, प्रेय दुसऱ्या क्रमांकाला पाहिजे. प्रिय वस्तू ते प्रेय, श्रेय पहिल्या क्रमांकाला पाहिजे. त्यामुळे तुमच्या पाठीवर कोणी थाप मारली तर दत्त आलं पाहिजे, तुमचं कोणी कौतुक केलं दत्त आलं पाहिजे. लक्षात घ्या, बारीक विषय असतात. आपण आपलं प्रेय श्रेयाकडे पोहोचवायला पाहिजे. बागे वफा, ज्याने जीवन दिलं नाही का, तुलसीदास म्हणतात, मोसम कौन कुटिल खल कामी. अरे माझ्यासारखा कुटिल नाही, पॉलिटिक्स खल, खलनायक कामी. मोसम कौन कुटिल खल कामी, ज्या तन दियो ताहे बिसरायो. याने शरीर दिलं त्याला विसरला, ऐसो नमक हरामी. याने शरीर दिलं त्याला विसरला, आणि या शरीराने जे काही केलं ते मिरवत बसलास. बनके कली बनके सबा, सकाळची हवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे, बघा तुम्ही आपली जी सूत्र येत आहेत सकाळी सकाळी येतात, तुम्हाला सांगतो आहे की नाही. त्यामुळे ज्या ज्या वेळेला असं होईल की सोमवारची सकाळ आली
सूत्र संपली तरी म्हणतोय मी, सोमवारची सकाळ आली गुरुवारची सकाळ आली की त्या वाऱ्यामध्ये सूत्र आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, रहे न रहे हम महे का करेंगे, बन के कली बन के सबा पागे वफा में, रहे न रहे हम. खूप छान लिहितोय मजरू, आधी एक कडवं ऐकू आपण. मौसम हो कोई इस चमन में रंग बन के रहेंगे हम खिरामा, मौसम हो कोई इस चमन में रंग बन के रहेंगे हम खिरामा. कसा शब्द वापरलाय मजरू ने, खिरामा. म्हणजे काय होतंय की जेव्हा तुम्ही नश्वर विषयांचे खेळ मांडता त्यावेळेला बाहेरचा जो मौसम आहे तो तुम्हाला त्रास देईल, पण जेव्हा अंतरंगातला विषय श्रीरंगात रंगून नाही का न उतरणारा रंग उधळायला लागतो त्यावेळेला बाहेरचा मौसम महत्वाचा नाही. मौसम हो कोई कुठलाही मौसम असू दे, आता आमच्यामध्ये बदलाव होणार नाही. रहे ना रहे हम, बदलाव नाही होणार. मौसम हो कोई इस चमन में, तुम्ही म्हणणार का पावसाळा आहे, नाही. आत्मतत्व असं आहे की ते भिजत नाही. तुम्ही म्हणणार उन्हाळा आहे, आत्मतत्व असं आहे की त्याला गर्मी नाही, त्याला काहीच कारण नाहीये या सगळ्या विषयांनी डिस्टर्ब व्हायचं. तर मौसम कोई हो इस चमन में रंग बनके रहेंगे हम खिरामा. सतत खिरामाचा अर्थ सतत वाहत राहणं. एखादी नदी आहे, पाणी जरी बाष्प झालं तरी त्याच्यातलं वाहणं आटवता येत नाही. लक्षात घ्या, पकडायचं काय असतं, आपण आटणं पकडतो, न संपणारं वाहणं पकडत नाही आपण. तर इथे खिरामा शब्दाचा अर्थ वाहणं. माझ्यामध्ये ते शाश्वत तत्व वाहायला लागलं एकदा, खिरामा, कि मग मौसम कोई हो काही फरक पडत नाही. मौसम हो कोई, मौसम हो कोई इस चमन में रंग बन के रहेंगे हम खिरामा. चाहत की खुशबू यूं ही जुल्फों से उड़ेगी खिजा हो या बहारा. चाहत म्हणजे प्रेम, प्रेम यात्रा आहे आपली. चाहत की खुशबू हे किती छान आहे, नाही? म्हणजे थोडक्यात काय आहे की फुलामध्ये जर सुगंध आहे तर मग माणसामध्ये एक सुगंध नावाचं काय आहे, तर म्हणे प्रेम. जो माणूस प्रेमी आहे, जो माणूस प्रेमळ आहे, तो माणूस सुगंधित आहे. हा, ज्याच्या मध्ये प्रेम नाहीये, समजायचं, तो माणूस दुर्गंध जगतो आहे, त्या माणसामध्ये सुगंध नाहीये. तुम्हाला कसं काय, लोक लांब पळतात. होतं ना असं, एखाद्या फुलाभोवती जसे भुंगे जमा होतात, नाही का, तसं एखादं अस्तित्व असतं की त्या अस्तित्वाभोवती सगळी गर्दी जमा होते. आपल्याला वाटतं एवढं काय त्याच्यात, नाही एवढं काही नाहीये, ते महत्वाचं आहे. ते उसमें चाहत की खुशबू है.
छोटा संजन आता आपला आलं ना तर सगळ्यांना असं वाटलं अरे काय आहे त्याच्यामध्ये, विद्वत्ता आहे? नाहीये. काही त्याला तंत्रमंत्र जाणतो? काही नाही. काही जादूटोना जाणतो? काही नाही. मोठेपणा नाही, कला नाही, गुण नाही, धर्म नाही, ज्ञान नाही, विज्ञान नाही. मग काय? फक्त चैतन्य. तुम्ही ज्या वेळेला बघा, ज्ञानेश्वर माऊलींना म्हणतात चैतन्याचा पुतळा प्रगटला भूतळा. माणसाचा पुतळा नाही येतो, हाडा मासाचा पुतळा नाही येतो, चैतन्याचा पुतळा. हे जपलं पाहिजे तुम्हाला सांगतो. तुम्ही लगेच म्हणतात ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली होते, चूक. प्रत्येकाला, प्रत्येक जीवाला हे वरदान आहे, प्रत्येक जीवाला हे वरदान आहे, चैतन्याचा पुतळा बनून चालायचं. आपला प्रॉब्लेम आहे, आपण स्वतःला इतकं वाईट करून ठेवलंय, इतकं छोटं करून ठेवलंय की सगळे पंखच आपले कापून टाकले आपण. परिणाम काय झालं? परिणाम असं झालं की एखाद्या माणसाने स्वतःची पावलं मुक्त असताना सुद्धा जमिनीचला घट्ट धरून ठेवलेल्या झाडाप्रमाणे जगावं, तसं आपण संस्कारांना घट्ट धरून झाडाप्रमाणे जगतो, माणसाप्रमाणे जगत नाही. तुम्हाला ज्याला संस्कारांना काडी लावता येते त्या झाडांना पावलं फुटल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला सांगतो आणि तुमची तर पावलं चिकटलेली नाहीये, तुम्ही मुक्त आहात. मग कशासाठी चिटकून जगताय? पण नाही, आमचा धर्म, आमचा एरिया, नाही का? कोकणामध्ये सफरचंद येत नाही, आमचा एरिया. काश्मीरातच जाणार. बर, काश्मीरात आंबा येत नाही, आमचा एरिया कोकणातच. एरिया पकडून ठेवलेत सगळे तुम्ही. आम्ही सुद्धा चौकटी, धर्माच्या चौकटी, त्यांचा एरिया पकडून ठेवलाय. त्यामुळे सुगंधित जीवन होत नाही. कितीही तुम्ही तपश्चर्या करा, कितीही भक्ती करा, लक्षात घ्या, भक्ती करणं वेगळं आणि भक्ती सुगंधित करणं वेगळं. तुम्हाला सांगतो, नारदाने भक्ती सूत्र लिहिली, त्याच्यामध्ये त्याने लिहिलं पहिलं सूत्र की माणसाला जोपर्यंत स्वतःच्या शरीराची वीणा करता येत नाही आणि त्या वीणेमध्ये हजारो राग मुक्त करता येत नाहीत तोपर्यंत माणसाला भक्ती जमत नाही. आपली भक्ती खूप संकुचित हे पाहिजे. रहे ना रहे हम महका करेंगे. सुगंधाचा भक्त झाला तो शाश्वताचा भक्त होतो. मौसम कोई हो परवा नाही, इस चमन में रंग बनके रहेंगे हम खिरामा. सतत चाहत की खुशबू यूं ही जुल्फों से उड़ेगी, हिजा हो पतझड़ का मौसम या बहार. काय फरक पडतोय? बहार आली ओके. माणूस तर असं झाड आहे, त्याचं वर्णन करतायत आपल्या उपनिषदांमध्ये. माणूस नावाचं झाड हे असं झाड आहे प्रकृतीने बनवलं की जर ठरवलं माणसाने तर त्याच्या एका फांदीला सफरचंद येतील, दुसऱ्या फांदीला आंबे येतील, तिसऱ्या फांदीला चिक्कू येतील, चौथ्या फांदीला पेरू येतील. का? कारण सगळ्यात जास्त अति उन्नत दर्जाला जी ताकद प्रदान केली आहे ती माणसाला प्रदान केलेली आहे. तुम्हाला सांगतो, मनुष्य विचार करतो आणि विचारांप्रमाणे शरीर धारण करतो. ए, आमच्याकडे एक लाल्या बाळ्या होता लोणावळ्यामध्ये, लाल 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 अख्खं शरीर. त्याला पकडलं मी एक दिवशी, त्याला म्हटलं बाळ्या एवढं लाल लाल काय आहे? एक दिवशी मला घरी घेऊन गेला तो. त्याच्या घरी जाऊन बघितलं ना तर एवढं
ताटलीमध्ये गाजर येऊन बसलेला, ते नुसतंच गाजर खाते. परिणाम असा झाला, त्या गाजराने त्याच्यावर रंग गाजवला आणि बाहेर आल्यानंतर बाळ्या लाल्या बाळ्या झाला. एक गाजर सुद्धा जर तुमच्या आत ओढलं तर तुम्हाला लाल केल्याशिवाय राहत नाही. या जगातला प्रत्येक रंग जर तुम्ही ओढलात तर जगातले सगळे ऋतू तुमच्यात नांदल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मौसम हो कोई इस चमन में रंग बन के उड़ेंगे रहेंगे. मौसम हो कोई इस चमन में रंग बन के रहेंगे हम खिरामा. चाहत की खुशबू यूं ही जुल्फों से उड़ेगी फिजा हो या बहारा. मत यूं ही झूमते, यूं ही झूमते और खिलते रहेंगे बन के कली बन के सबा बागे वफा में रहे न रहे हम महका करेंगे बन के कली बन के सबा बागे वफा में रहे न रहे हम. काही नाही, मस्त रहो मस्ती में आग लगे बस्ती में. आपल्याला वाटतं की फिकीर केली तर फार काही घडतं, नाही नाही. जब आशिक मस्त फकीर हुए. दत्त महाराज काय, चारी युगी विद्यमान आहे, चिरंजीव आहे. चिरंजीव पदाचं रहस्य काय? आशिक मस्त फकीर हुए. फकीर हो जाना जरूरी आहे. फकीरी में मजा बहुत है, अमीरी तो बिचारी है. पहले लाचारी है फिर बिचारी है का? तो रहे ना रहे हम महका करेंगे बन के कली बन के सबा. सकाळचा तो वारा जो आई सारखं तुम्हाला थापटतो है ना बागे वफा में. मौसम कोई हो इस चमन में रंग बन के रहेंगे हम खिरामा. चाहत की खुशबू यूं ही जुल्फों से उड़ेगी हिजा हो या बहारा. पतझड़ हो या बहार हो कुछ भी हो आमचा रंग उतरणार नाही. का? कारण आमचा रंग श्रीरंगाकडून आलेला आहे. सुरेश भट म्हणतात गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा आणि पुढे रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. तर चाहत की खुशबू यू ही जुल्फो से उडेगी. आम्ही सतत प्रेमी राहणार. लक्षात घ्या, जोपर्यंत तुमचं प्रेम वर खाली होतंय तोपर्यंत त्या प्रेमाला प्रेम म्हणू नका, ममता म्हणा. प्रेम आणि ममत्व याच्यामध्ये फरक करावा लागेल तुम्हाला. प्रेम काय आहे? जे सतत असतं, ज्याच्यामध्ये तूट नाही अतूट. आणि ममत्व काय आहे? समोरच्याने जर चुकीचा वागला की कमी होऊन जाणार, समोरचा चांगला वागला की तुमचं एकदम प्रेम उफाळून येणार. जे प्रेम समोरच्याच्या वागण्यावर आधारलेलं आहे त्या प्रेमाला ममत्व म्हणा, ममता म्हणा, प्रेम म्हणू नका. आणि जे प्रेम
काहीही झालं खिजा हो या बहारा कमी होत नाही, त्या प्रेमाला प्रेमाचा दर्जा द्यायला पाहिजे. आणि मग असं प्रेम जे सतत आहे, जे अटूट आहे, ज्याला तूट संभवत नाही, जो तूट तूटताही नाही आहे, ऐका नाही, चंदा भी जाएगा सूरज भी जाएगा जाएंगे धरणी आकाशी, पवन और पानी दोनों भी जाएंगे लेकिन अटल रहे अविनाशी. दत्त महाराजांच्या नादी लागलाय तर अविनाशीच्या नादी लागलाय, अविनाशीच्या नादी लागला तर अटल विषयाच्या नादी लागला. अभी जो टलताही नाही उसको कोई भी टाल नहीं सकता, तो यूं ही झूमते रहेंगे. असं चालायचं कुत्री भुंकू देत, हत्तीने आपल्या पद्धतीने चालायचं असतो. नर चालला आपला काय रे, तुला काय अक्कल आहे की नाही, मला का काय करायचं, ते काही गरज नाही. हत्ती चले अपनी चाल, सगळे बाकीचे प्राणी लांबून लांबून भाव भाव करतात त्याला, आहे का नाही, पण हे आपलं त्याच्या मस्त रहो मस्तीमे चाललेलं असतं. जर तुम्हाला बाकीच्यांच्या भावभावाचा त्रास होतोय तर तुमचा मृत्यू लवकर येईल, आणि जर तुम्हाला त्या भावभावाचा त्रास होणार नाही तर तुम्हाला काळ हातच लावणार नाही. दातापासून वाचवायचं असेल स्वतःला तर दत्तापर्यंत प्रवास करणं गरजेचं आहे. पहिलं कडवं परत घेऊया, म्हणू शकता तुम्ही, मौसम हो कोई इस चमन में रंग बन के रहेंगे हम खिरामा, चाहत की खुशबू यूं ही जुल्फों से उड़ेगी, खिजा हो या बहारा यूं ही झूमते और खिलते रहेंगे, बन के कली बन के सबा बागे वफा में रहे न रहे हम, महका करेंगे बन के कली बन के सबा बागे वफा में रहे न रहे हम. पुढचं कडवंय छान, एक सुंदर व्याख्या आहे तुम्हाला सांगतो मी, की साधारण पतंजलीला विचारलं, पतंजलीने मोठं काम केलं योगामध्ये, त्याला विचारलं ज्या वेळेला की यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधी, नाही का, धारणा ध्यान समाधी एवढी अष्टांग उधळलीस तू, या सगळ्यांचा उपयोग काय, अंतिम उपयोग काय, तर म्हणे शेवटी काय सांगितलं, म्हणे शेवटी सांगितलं समाधी. समाधी म्हणजे काय पतंजलीला तसं नाही सांगता आलं, कारण सांगता येत नाही, पण त्याने सांगितलं की साधारणपणे गाढ झोप लागते ना माणसाला, गाढ झोप, त्या झोपेसारखी स्वप्नविरहित गाढ झोप, त्या झोपेसारखी अवस्था म्हणजे समाधी. मग कुणीतरी प्रश्न केला पतंजलीला, कुणीतरी म्हणजे मीच, नाही का, की जर झोपेसारखीच अवस्था जन्माला घालायची आहे काय, तर मग झोप काय वाईट आहे. तर त्याने उत्तर दिलं की तसं नाहीये, माणसाला स्वतःला जाणीवपूर्वक विसरता येणं म्हणजे समाधी, आणि
अज्ञानात विसरणं म्हणजे झोप. म्हणजे थोडक्यात असं आहे की झोपेमध्ये ध्येय नाही आणि समाधीमध्ये ध्येय सोडून बाकी सगळं गेलं. म्हणजे ध्येय म्हणजे फक्त परमेश्वर उरतो, परमेश्वरच उरतो, आपण उरतच नाही. म्हणजे समाधी म्हणजे काय? समाधी म्हणजे तुम्हाला जे प्रकृतीने शरीर दिलं त्या शरीराच्या अनुषंगाने मन बुद्धी चित्त अहंकारादी रचना दिली सूक्ष्म, त्या सगळ्याच्या सगळ्या विषयांचं विस्मरण म्हणजे समाधी. मग दिलं कशासाठी शरीर? तर म्हणे विसरण्यासाठी दिलं. कसं आहे बघा, मग विसरणं कशासाठी? तुम्हाला आता नव्याने सांगायची गरज नाही. माणसाने जर शरीर विसरलं, दिसणारे विषय माणूस विसरला, तर काळाला त्याला मारता येत नाही. तुम्ही शरीर म्हणून जगलात की काळ निशाणा साधतो, आणि तुम्ही शरीरा पार जगायला लागलात की कृपेच्या राज्यात गेल्यामुळे काळापासून आपोआपच बचाव होतो. तर थोडक्यात काय आहे की पतंजलीने जे अष्टांग सूत्र मांडलं, अष्टांग योग मांडला, त्या योगाच्या डोक्यावर बसण्यासाठी हा विषय सांगतोय मी तुम्हाला. काही नाही, काय करायचं? तर म्हणे माणसाने प्रेम करायचं. का? पतंजलीच्या अष्टांग योगात प्रेमाचा समावेश नाही. अष्टांग योगात प्रेम नाहीये. यम, नियम, आसम, प्रत्याहार काय जे असेल ते, प्रेम कुठे आहे? मग प्रेमाला घाबरतात लोक. का घाबरतात? प्रेम लवकर विसरवतं. प्रेम देहभान लवकर विसरवतं. आणि आपण देहाला चिकटलेलो असलो तर आपली तपश्चर्या फळाला आली असं वाटतं. आणि प्रेमात तपश्चर्या सकट आपणही लयाला जातो. पण ज्या जागेवर लयाला गेला माणूस त्याच जागेवर त्याने स्वतःला कमवलं. ज्याला हे कळलं त्याला आयुष्याचं गुपित कळलं. ज्याला हे कळलं त्याला मृत्योर्मा अमृतम गमय कळलं. तुम्हाला आता दुसरं कडवं, मजरू सुलतानपुरी. खोए हम ऐसे, कस आहे बघा. खोए हम ऐसे, क्या हे मिलना क्या बिछड़ना, नहीं है याद हमको. म्हणजे क्या हे मिलना क्या हे बिछडना? काय मिलना आणि बिछडना? सगळीकडे परमात्मा व्यापून उरलेला आहे, नाही का? विसावा झाला नाही का? तूच मम जीवन अन तूच दुरावा झाला. म्हणजे माझं जीवन पण परमेश्वरात तूच, आणि तू लांब गेल्यानंतर मध्ये जो दुरावा जन्माला येतो तोही तूच. ही लँग्वेज फक्त चिरंजीव पीठात सापडेल. तुम्हाला सांगतो, दत्त संगीत उपनिषदामध्ये आलेला विषय आहे विसावा. सूत्र ऐका तुम्ही, ते सूत्र आहे खोए हम ऐसे, क्या है मिलना क्या है बिछडना. कसं नाही का? एक लक्षात घ्या, आता विभास आहे त्याचा, तो संजन बाळ आहे त्याच, विभासचं मूल आहे. त्यामुळे तसं जर बघितलं तर विभासचं अख्खं मूल आहे, आणि तसं जर बघितलं तर विभासचं नुकसान शून्य आहे. काही दिलं गेलेलं नाहीये आणि तरी सुद्धा सर्वस्व प्राप्त झालेलं आहे. लक्षात घ्या, हा फरक लक्षात घ्या मी काय म्हणतोय. हे जर कळलं नाही तर काही कळलं नाही. जी गोष्ट आपल्यातलं सगळं देते आणि तरी सुद्धा स्वतःला परत तसंच्या तसं उरवते आणि तरी सुद्धा सृजन जन्माला घालते, त्याला प्रेम असं म्हणतात.
अरे इत खोए हम ऐसे, क्या है मिलना क्या बिछड़ना, नहीं है याद हमको, ये आता नहीं है। कूचे में दिल के जब से आए, जेव्हा आम्ही हृदयाच्या गाभाऱ्यात प्रवेश केला, तेव्हापासून एक गडबड झाली प्रेमयात्रा। हृदयाच्या गाभाऱ्यात आता आपण, आपल्या आतमध्ये हृदय नाहीये, आपण हृदयामध्ये गेलोय आता। हा फरक करायला लागेल। तर इथे कूचे में दिल के जब से आए, गली कूचा, कूचे में दिल के त्या एरियात शिरलो तो मग काय, मग काय आठवण राहतो। कूचे में दिल के जब से आए, सिर्फ दिल की जमी है याद हमको, म्हणजे आम्हाला हृदयात शिरल्यानंतर फक्त हृदयाची भूमीच आठवते, बाकी काही आठवत नाही। तुम्हाला सांगतो, तुम्ही छोट्या बाळाला रडलं ना, ते त्याच्यानंतर आहे ना, मी खूप निरीक्षण केलं, त्या आया काय करतात, त्या पटकन उचलतात आणि छातीशी धरतात। मला वाटायचं की हे छातीशी का धरतात, बरं गडबड काय, छातीशी धरल्यानंतर ते बाळ लगेच थांबतं। तर आपल्याला वाटतं प्रेमाची ऊब, पदराची ऊब, नाही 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 नाही, तसं नाही येते। ते जे हृदयाचं ठकठक आहे ना, ते ठकठक गर्भात असताना सुद्धा त्याला जीवन पुरवत होत, आपल्याला माहीत नाहीये। जीवन अत्यंत गुप्त मार्गाने पुरवलं जात, नुसतं टक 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 चाललेलं असतं, नुसतं फुस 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 चाललेलं असता निश्वास। तर ते टक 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 त्याला छातीशी पकडलं ना, तर त्याच्या कानाचा स्टेथोस्कोप कानाचा स्टेथोस्कोप आहे ना तो त्या छातीजवळ लागतो ते, आणि मग ते ठकटक ऐकलं ना, ते लगेच थांबतो। तुम्हाला सांगतो, हो गई बात। आनंद पाहिजे असेल, रडणं नको असेल, हृदयाला स्टेथोस्कोप जोडता आला पाहिजे। तुम्हाला सिंपल आहे, कूचे में दिल के जब से आए, सिर्फ दिल की जमी है याद हमको। जर परमेश्वराच्या राज्यात आलात तुम्ही, तर मग परमेश्वर सोडून अवांतर विषयाला जर महत्व देत असाल, तर म्हणजे असं झालं की आत्मा सोडून हातापायाला महत्व दिलं तुम्ही, मग नाही का, त्याचा काय उपयोग आहे। मग होए हम ऐसे, क्या है मिलना क्या बिछड़ना, नहीं ये नहीं है याद हमको। कूचे में दिल के जब से आए, सिर्फ दिल की जमी है याद हमको। ओनली हृदय प्रेम यात्रा, इसी सरजमी पे, आता काय ठरवलं आपण, इसी सरजमी पे, याच हृदयाच्या जमिनीवर हम तो रहेंगे। आता ही जमीन सोडणार नाही, मग ह्या जमिनीवर कसं राहू, बनके कली बनके सभा बागे वफा में, ऐकूया आपण कडवं। होए हम ऐसे, क्या है मिलना क्या बिछड़ना, नहीं है याद हमको। पूछे में दिल के जब से आए, सिर्फ दिल की जमी है याद हमको, इसी सर जमी, इसी सर जमी पे हम तो रहेंगे, बन के कली बन के सबा बागे वफा में, रहे न रहे हम महका करेंगे, बन के कली बन के सबा बागे वफा में, रहे न रहे हम। खूब सुंदर है, इसी सरजमी पे हम तो रहेंगे। कुठली सरजमी, चॉईस काय केलं बघा, तुम्हाला सांगतो, चॉईस हृदयाची जमीन,
हृदयाची जमीन कुठे आहे माहिती का तुम्हाला? तुमच्या खऱ्या जमिनीपासून साधारणपणे आउट हात शरीर आहे साडेतीन हात. त्या साडेतीन हातातले पावणे तीन हात वर आहे इथे. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला हृदयात जगता, तुम्ही ज्या वेळेला उद्योगात जगता त्यावेळेला पायात जगता, आणि तुम्ही ज्या वेळेला हृदयात जगता त्यावेळेला आकाशात जगता. तुम्हाला सांगतो स्वर्गामध्ये जगता तुम्ही. स्वर्ग शोधायला जाऊ नका, तिकडे कुठेतरी स्वर्ग मिळेल. मेल्या पाठी अम्मासी मोक्ष होईल, माऊली म्हणतात, ऐसे जे म्हणतील महामूर्ख. मेल्यानंतर मोक्ष, मेल्यानंतर कपाळ मोक्ष, ठीक आहे ना. तो इसी सर जमी पे हम तो रहेंगे. प्रेमयात्रेचं गुपित काय आहे? प्रेमयात्रा कशासाठी आहे? ती अशासाठी आहे की तुम्हाला मातीच्या पासून विलग केलं आणि हृदयाची जमीन बहाल केली, त्याच्यासाठी प्रेमयात्रा आहे. तुम्हाला समजा बघा बारकाईने ऐका. होय हम ऐसे क्या है मिलना क्या बिछड़ना नहीं है याद हमको पूछे मैं दिल के जब से आए सिर्फ दिल की जमी है याद हमको इसी सर जमी इसी सर जमी पे हम तो रहेंगे बन के कली बन के सबा बागे वफा में रहे न रहे हम महका करेंगे बन के कली बन के सबा बागे वफा में रहे न रहे हम. तिसरं कडवं आहे काय कॉन्फिडन्स आहे तुम्हाला सांगतो बघा. की मेल्यानंतर सुद्धा आपण राहू अशा धुंदीत जगता आलं पाहिजे. काय होतं त्याने, समजा मेल्यानंतर आपण जाणार असं जगलात तुम्ही तर जाणार, मग कुणी वाचवणार नाही. पण मी राहणार असं ठरवलं तर काय होईल? तुम्हाला माहिती नाही तो मोठा चमत्कार आहे. काय होईल असं ठरवलं काय होईल? तुम्हाला पुढचे सगळे जन्म दिसायला लागतील. तुम्हाला ही पद्धत आहे. आपल्याला मागचे जन्म माहीत नाही आणि पुढचे जन्म माहीत नाही. आहेत का? खिरामा चलते रहेंगे ना, जन्म तर आहेतच, पण माहीत का नाही? त्याचं कारण काय आहे की आपल्याला तसं जगता येत नाही की हम रहेंगे. तुम्ही स्वतःला चिरंजीवित्व चिटकून घेत नाहीतर दत्त महाराज कशासाठी चिरंजीव झाले? ते सांगायला चिरंजीव झालेत की बघ मी चिरंजीव आहे. जर मी होऊ शकतो तर तुम्ही का नाही होणार? मग फरक कुठे पडतो? फरक प्रतिज्ञेमध्ये पडतो. वर्गामध्ये 100 विद्यार्थी आहे, एकाचाच पहिला नंबर येतो. अरे कमाल आहे, सगळ्यांचा पहिला नंबर आला पाहिजे. एकाचा काय येतो? जो ठरवतो त्याचा येतो. ठरवलं मी येणार पहिला नंबर, येतो. आणि एखाद्याने ठरवलं जाऊ दे काय करायचं, होतंय ना पास ते. पण तर सगळं काही कुठे, परिणाम कुठे आहे? परिणाम तुमच्या ठरवण्यामध्ये आहे, तुमच्या निर्धारामध्ये आहे. तर बेसिकली आपल्याला हे ठरवता आलं पाहिजे की मी जाणार नाही. रहे ना रहे हम, जे दिसतंय ते दिसणार नाही, पण दिसणार नाही याचा अर्थ असणार नाही असं होत नाही. महावीराच्या तत्वज्ञानामध्ये एक उल्लेख येतो
तिथे ते म्हणतायत गणधर की एखादा माणूस आहे समजा, नाही का, तो माणूस एका ठराविक घरी राहत होता. कालांतराने त्याने ते घर विकलं आणि दुसऱ्या घरी राहायला गेला. आता आपण आपल्याला त्याचं एकच घर माहिती आहे, त्याच्या घरी गेलो आणि तिकडे जर आपण म्हटलं की बाबा अमुक अमुक आहेत का, ते म्हणतील नाही ते गेले. तर महावीर म्हणतो गेले बरोबर आहे, मेले बरोबर नाही आहे, दुसरीकडे आहे, तिथून गेले. तसं जर या शरीरातून एखादा गेला दुसरीकडे आहे, या शरीरातून गेला, रहे ना रहे हम, आम्ही आमची घर बदलू का म्हणून एकाच घरात राहायचं काय. नंतर नंतर आहे ना भुयारी मार्ग होतात, घराचं भुयार होऊन जात, कशाला भुयारात राहायचं. त्याच्यापेक्षा नवीन एकदम छान घर बांधायचं, त्याच्यामध्ये राहायचं. पण ज्याला असं जमतं मी जाणार नाही, त्याचं भय जात, त्याचं भय जा केलं की त्याला सगळ्या घरांचा पत्ता लागतो. मग तुम्हाला तो विषय इथे आलेला आहे. काय मजरू लिहितो बघा, जब हम न होंगे, जब हम न होंगे, जब हमारी खाक पे तुम चलो रुकोगे. बघा सुंदर है. जब हम न होंगे, जब हमारी खाक पे तुम रुकोगे, चलते चलते म्हणजे मी तर गेलोय, आता मला जाळलंय, माझी राख झाली जाण तीन मोठी. माणसाच्या शरीराची राख किती होते, तीन मुठी. तीन मुठां मुठी बसतात फक्त, संपली राख आणि ती हाडं एका गडूमध्ये मावतात. तुम्हाला सांगतो एवढासा माणूस आहे, केवढे नखरे, नखरे कितने उठाने पडते आणि आहे काय, राख झाली जाण तीन मोठी. पण हे म्हणते नाही, हम जाने वाले नाहीये, जब नाही का माझी खाक होईल आणि त्या राखेजवळ तू थांबशील चालता चालता. जब हम न होंगे, जब हमारी खाक पे तुम रुकोगे, चलते चलते क्या होगा, क्या होगा, अश्कों से भीगी चांदनी में एक सदासी सुनोगे, चलते चलते त्या राखेमधून तुझ्यासाठी कोणीतरी आवाज देईल, तसा कान तयार कर. काय म्हणतो, हा मी राख झाले म्हणून मला बोलता येणार नाही असं नाही म्हणायचं. फार सुंदर आहे, राख झाल्यावर सुद्धा बोलता येतो. तुम्हाला सांगतो येत ना, एखादा माणूस एक्सपायर्ड झाला, त्याचं धडका बनवलं, त्याच्यानंतर आपण 2 वर्षांनी गेलो तर आपण लगेच म्हणतो अरे हे अमक्याचं थडग. त्या थडग्याने स्मृती जागवली की नाही, म्हणजे याचा अर्थ थडग बोलतं, थडग इन्फॉर्मेशन देतं, राख इन्फॉर्मेशन देते. जब हम न होंगे, जब हमारी खाक पे तुम रुकोगे, चलते चलते अश्कों से भीगी चांदनी में एक सदासी सुनोगे, चलते चलते. तू जर तिथे आलास आणि माझी आठवण काढलीस तर तुला माहिती नाही राखेतून मी आवाज देईन कसं म्हणते. आणि मग त्या जागेवर माझा आवाज आला येणार तो, आवाज जात नाही. मेरी आवाज ही पहचान है, घर याद रहे, नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, आवाज. ते
तिथे मी आवाज देईन म्हणते ती राख म्हण मी राख जरी झाले तरी आवाज देईन. पण तू त्या जागेवर दोन अश्रू गाळायला पाहिजे माझ्यासाठी. अशकों से भीगी चांदनी में तुला तिथे वाटलं पाहिजे की अरे आपली इथे आहे तर तिथून मी आवाज देईन. सदा म्हणजे आवाज. एक सदासी सुनोगे चलते चलते. मग अरे येड्या नाही का, जर माझा आवाज ऐकलास तू तर मग भेट का नाही मागत. भेट माग वही पे कही हम तुमसे मिलेंगे. विषय कसा चाललाय. मग वही पे कही हम तुमसे मिलेंगे. कैसे मिलेंगे. बन के कली बन के सबा बागे वफा में. ऐका आता तस कडव. जब हम न होंगे जब हमारी खाक पे तुम रुकोगे चलते चलते. अश्कों से भीगी चांदनी में एक सदासी सुनोगे चलते चलते. वही पे कही वही पे कही हम तुमसे मिलेंगे. बन के कली बन के सबा बागे वफा में रहे न रहे हम महका करेंगे. बन के कली बन के सबा बागे वफा में रहे न रहे हम. एक पिढी गेलेली आहे अशोक कुमार आणि आता कोण आहे मला माहीत नाही आहे. आणि त्यानंतर धर्मेंद्र त्याचा मुलगा दाखवलाय. पुढची पिढी आलेली आहे. पुढची पिढी आली गाणं तेच रहे ना रहे हम. कसं आहे बघा तुम्हाला सांगतो. आणि इथे रफी आणि सुमन कल्याणपूर या दोघांनी मिळून हे शेवटचं कडवं म्हटलंय ते आपण ऐकू आणि मग त्यानंतर हे सूत्र संपेल. हो खूबसूरत ये नजारे ये बहारे हमारे दम कदम पे. व्याख्या बदलली. काय म्हणतो तो आता रहे ना रहे हमचा दम काय आहे. दम हा आहे की या जगामध्ये जे खूबसूरत नजारे आहेत जे सौंदर्य स्थळं आहेत जी बहार आहे ती बहार त्या बहारच्या ताकदीवर उभी नकोय. ते नजारे नाही का ती सौंदर्य स्थळं त्यांच्या जीवावर उभी नाहीये आमच्या जीवावर उभी करायची आहेत आम्हाला. काय डेंजर आहे बघा. हो खूबसूरत ये नजारे ये बहारे हमारे दम कदम पे. हमारे दम पे म्हणजे आम्ही जिवंत असेपर्यंत दम शक्ती आणि दम म्हणजे श्वास आणि कदम कदम म्हणजे पाय. आमच्या इथे असण्यामुळे बहार जन्माला यायला पाहिजे सौंदर्य जन्माला यायला पाहिजे. हो खूबसूरत ये नजारे ये बहारे हमारे दम कदम पे. जिंदा हुई है फिर जहां में आज इश्क वफा की रस्म हमसे. ते कधी गायलेली गाणी नाही आहेत त्यामुळे जरा शब्द इकडे तिकडे होत आहेत पण नो प्रॉब्लेम. जिंदा हुई है फिर जहां में आज इश्को वफा की रस्म हमसे. जिंदा हुई है फिर जहां में आज इश्को वफा की रस्म हमसे.
बाकीचे सगळे संस्कार मागे पडले, सगळ्या देवता मागे पडल्या, सगळे धर्म मागे पडले, आणि तुमच्या तुझ्या आणि माझ्यामुळे काय झालं? तर म्हणे प्रेमाची रसम जिवंत झाली, की याच्यापुढे बाकी या प्रेमापुढे बाकी सगळं शून्य करायचं आणि एक प्रेमच वापरायचं सगळ्या विषयांसाठी. हे झालं आणि मग यू ही इस चमन की जीनत रहेंगे समक. आम्ही कोण? तर म्हणे इस चमन की जीनत बनके रहेंगे. या संपूर्ण सृष्टीचं सौंदर्य आम्ही बनून राहू म्हणते. यू ही इस चमन की जीनत रहेंगे बनके कली बनके सभा बागे वफा में. ऐकूया शेवटचं कडवं. ओ खूबसूरत ये नजारे ये बहारे हमारे दम कदम पे जिंदा हुई है फिर जहां में आज इश्को वफा की रस्म हमसे यूं ही इस चमन की जीनत रहेंगे बनके कली बनके सबा बागे वफा में रहे न रहे हम महका करेंगे बनके कली बनके सबा बागे वफा में रहे न रहे हम. बघा पिढ्या दर पिढ्या आपण जीवन वाहतोय की त्या जीवनाच्या अनुषंगाने जडत्व वाहतोय याचा विचार करावा लागेल तुम्हाला. आपल्याला वाटतं की एखादा विषय आपण एखाद्यावर टाकतो किंवा आपल्या नातवंडांनी असं राहिलं पाहिजे, पतवंडांनी असं राहिलं पाहिजे. माझ्या घरामध्ये हे मोठं उदाहरण आहे तुम्हाला सांगतो. आम्ही कधीही आम्ही दोघांनी आमच्या मुलांवर काहीही लादलं नाही, तुम्हाला काहीच नाही, लादणं बंद तुम्ही करा. हो पण तुम्ही कराल तर तुम्ही केलेल्याची जबाबदारी सुद्धा तुमची. पण दोन्ही मुलं अशी की त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. तुम्हाला सांगतो आम्ही कोणाकडे फार बघितलं नाही, प्रत्येक जण आपल्या पद्धतीने पुढे गेलेला आहे. तुम्हाला सांगतो आम्ही आपले आशीर्वाद द्यायच्या कामी आहे, बाकी तर काही नाही आहे. अर्थात मुलांना एवढा संस्कार निश्चित आहे की मेहनतीपेक्षा आशीर्वाद जास्त कामाला येतो. ठीक आहे ना, तो परिणाम आहे त्याचा. लादून मुलं मोठी होत नाहीत. तुम्हाला सांगतो माझं घर मी त्याचं प्रस्तुत करतो तुमच्या समोर उदाहरण म्हणून. फार संस्कारांच्या नादी लागू नका. तुम्हाला सांगतो काही नाही होत त्याने. त्याने फक्त एक होतं की त्या धर्माचा चेहरा जन्माला येतो, त्या जातीचा चेहरा जन्माला येतो आणि तो चेहरा यमाला ओळखू येतो. तो चेहरा मर्त्य जगाला ओळखू येतो, काळाला ओळखू येतो, कृपेला ओळखू येईल, परमेश्वराला ओळखू येईल. असा चेहरा जर तुम्हाला जन्माला घालायचा असेल तर प्रेम हा त्यावर इलाज आहे. प्रेम कशाला म्हणायचं? तुम्हारा खुशबूदार जीवन ही प्रेम है. शेवटी आपण सगळ्यांनी मिळून परत एकदा म्हणूया. रहे न रहे हम महका करेंगे बनके कली बनके सबा
पागे वफा में रहे न रहे हम।